आज आपण बनवत आहोत लाल टोमॅटोचा ठेचा। त्यासाठी लागणारे साहित्य आहेत लाल टोमॅटो, जिरे, लसूण, कोथिंबीर, मीठ, मिरची, तेल आणि हिंग। सर्वप्रथम आपण पॅन मध्ये टोमॅटो टाकून घेऊयात। त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया, यामुळे ते छान भाजले जातील। टोमॅटो, मिरची, थोडी जिरे आणि थोडंसं लसूण टाकून घेऊयात आणि हे सर्व एकत्र भाजून घेऊयात। तर हे आपलं आता टोमॅटो, लसूण, मिरची, जिरे वगैरे सर्व आता भाजून झालेले आहे। आपण हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। यामध्ये आपण आता जिरे टाकूया, जिरे, मीठ, थोडंसं आणखी लसूण, थोडा हिंग आणि थोडी कोथिंबीर। आपण हे आता मिक्सरमध्ये वाटून घेऊयात। हे सर्व ठेचा जो आहे टोमॅटोचा तो मिक्सरमधून काढलेला आहे आणि आपला झालेला पण आहे वाटून। तर हा लाल टोमॅटोचा ठेचा खमंग छान झालेला आहे आपला। तरी आपण तुम्ही याच्यावर जर फोडणी टाकायची असली तरी टाकू शकतात किंवा टाकायची नसली तरी करू शकतात। मग तर तुम्हाला हे जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।